पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नव्याने दोन ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आल्याने या परिसरातील वारंवार जाणाऱ्या विजेचा प्रश्न निकाली लागला आहे. या कामासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पुढाकार घेतला असून माजी नगरसेविका दर्शना भोईर यांच्या हस्ते शनिवारी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर या ट्रान्सफॉर्मरचे उद्घाटन झाले. पनवेल शहरातील लाईनाळी तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना तसेच प्रामुख्याने व्यापारी वर्गाला वारंवार वीज जाण्याची समस्या भेडसावत होती. या समस्येबाबत त्यांनी माजी नगरसेविका दर्शना भोईर यांना माहिती दिली. त्यानुसार दर्शना भोईर यांनी पाठपुरावा करून ही समस्या मार्गी लावण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांना माहिती दिली. आमदारांनी त्वरित विजेची समस्या मार्गी लावण्यासाठी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी जिल्हा नियोजन निधीमधून 40 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे काम पूर्ण झाले असून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत आणि माजी नगरसेविका दर्शना भोईर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी पनवेल महापालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर, भाजपचे पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, माजी नगरसेवक राजू सोनी, माजी नगरसेविका दर्शना भोईर, महावितरण विभागाचे अभियंता मंदार सावंत, श्रीलेशा दबडे, श्वेता वाणी, संजय जाधव, भाविन शहा, यश चौगुले, बाळाराम पाटील, अतुल जोशी, हर्ष परिहार, मोहम्मद अली उपस्थित होते. प्रशांतदा ठाकूर साहेब, सभागृहनेते परेशदा ठाकूर, शहर अध्यक्ष अनिल भगत साहेब, जे प्रभाग 19 अध्यक्ष पवन सोनी, आज ट्रान्सफॉर्म बसवायचं मुख्य कारण म्हणजे त्या एरियात लाईट वारंवार जात होती आणि हे व्यापारी सगळे इतके कंटाळलेले की माझ्यावर पण चिडत होते. मी त्यांच्यावर चिडायची, ते माझ्यावर चिडायची, म्हणजे असा हा मोठा प्रश्न हा निर्माण झालेला. आणि मी आमदार साहेबांच्या कानावर घातलं आणि आमदार साहेबांनी तातडीने 40 लाख रुपयाचे निधी आपल्याला उपलब्ध करून दिलं आणि आज ह्या संपूर्ण लाईन आईचा भाग आता ह्याच्या लाईट आपली 24 तास राहील या दृष्टीने आपण दोन ट्रान्सफॉर्म एमर्जन्सी बसून घेतले. ते आमदार साहेबांच्या प्रयत्नाने सभागृह नेत्यांच्या कानावर घातलं. सभागृह नेते पण म्हणाले की नाही ते तातडीने ताई झालं पाहिजे. त्यांनी MSEB बरोबर 2-3 मीटिंग घेतल्या की नाही हे झालं पाहिजे. शहर अध्यक्ष आमचे अनिल भगत, आम्ही सगळेच आमचे नगरसेवक राजू सोनी साहेब तसंच रुचिता लोंढे, आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करून आज हा ट्रान्सफॉर्म झाला. आणि मी दादांना धन्यवाद देते की दादांनी आम्हाला एवढी निधी उपलब्ध करून दिली. धन्यवाद.